जय शिवराय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. एकदम खतरनाक व्हिडिओ झाला आहे आपला होळी निमित्त. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तुम्ही मला इंस्टाग्रामला पण फॉलो करू शकता. इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज केला तर मी रिप्लाय देत जाईल तुम्हाला. तर आपला आज होळी निमित्त एकदम कडक व्हिडिओ एडिटिंग केली आपण. तर आपण कसा बनवायचा व्हिडिओ तर पाहू. आपण केनमास्टरमध्ये आल्यावर इथे प्लसचं बटन दाबून आपण इकडं 16.9चा रेशो सिलेक्ट करून घेऊ. तो सिलेक्ट केल्यावर तुम्हाला काही मी हे दिले आहे तर पाहू शकता. व्हिडिओ दिला आहे तुम्हाला पाहू शकता तुम्ही. तर तो असा घेऊन टाकायचा. तो घेऊन टाकल्यावर इथे असा तो पण करून इथे असं आल्यावर थोडंसं असं असताना इथे आपण कट मारून घेऊ. थोडंसं कट मारल्यावर बरोबर चिकून करून घ्यायची. बरोबर चिकून केल्यावर इथे बरोबर चिकून केलं थोडं पुढं यायचं. थोडं पुढं येऊन इथे असं इथे परत जायचं जाऊन. तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला असेल असा साईज होऊन तिची त्याला परत बेंडिंगवर जायचं. त्याला स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यावर त्याला पण थोडं पुढे येऊन आपण कट मारून घेऊ. असा कट मारून घ्यायचा. कट मारल्यावर हा पुढं सरकून घेऊ. आपण पुढं सरकून घ्यायचा. असा पुढं सरकून घेतल्यावर याला बरोबर लावून घेऊ आपण. आता बरोबर लावून घेऊ. बरोबर लावल्यावर इथं बरोबर चिकून करून घ्यायची. हे पूर्ण उघडल्यावर असं लेअरमध्ये जायचं. लेअरमध्ये गेल्यावर तुम्हाला मी अजून एक काही लिंक दिली आहे अशी पाहू शकता तुम्ही. घ्यायचं असं इकडं लावून घ्यायचं आणि त्याला आपण ॲनिमेशन देणार आहोत. लिनिएशन द्यायचं डाऊन साईड डाऊन आणि त्याला असं याची वाढवून घ्यायची. त्यानंतर असं झाल्यावर इथे याची साईज आपण फुल करून घेऊ. फुल करून घेतल्यावर इकडं आल्यावर थोडं इकडं फुलकून घेऊ आपण. त्यानंतर परत तिथे लेअरमध्ये जायचं. लेअरमध्ये आल्यावर इथे फ्लिक्स लॅबमध्ये जायचं. आपलं मी तुम्हाला लिंक दिली आहे तारखेची व्हिडिओ घेऊन याला फॅड ॲनिमेशन देऊन टाकायचं. फॅड ॲनिमेशन दिल्यावर याला साईज फुल करून घ्यायची. साईज फुल केलं हे असं पाहिजे. इथे आल्यावर थोडंसं आल्यावर तुम्हाला मी काही अशी याची सूर्याची हे दिली आहे अशी लावून घेतलं. त्याला फॅड ॲनिमेशनमध्ये देऊन टाकायचं. पाहून घ्यायचं ते बरोबर लागलं का आपलं सगळं. बरोबर लागलं पाहून घ्यायचं सगळं आपण. बरोबर एकदम पाहू शकता तुम्ही. एकदम आपला बरोबर लागून गेलं आहे सगळं. त्यानंतर इथे आपण वाढून घेऊ. वाढून घेतल्यावर आपण इथे आपलं थोडंसं होत आलं आहे. त्याच्यानंतर इथे आल्यावर आपण थोडं पुढे सरकून घ्यायचं. पुढे सरकून घेतल्यावर इथे असा लेअरमध्ये जायचं आणि तुम्हाला ते त्यानंतर असा फोटो घेऊन टाकायचा. तयार करून घ्यायचा आणि साईज वाढवून घ्यायची. साईज वाढल्यावर याला आपण फॅड ॲनिमेशन देऊन टाकू. फॅड ॲनिमेशन देऊन टाकायचं एकदम भारी. त्यानंतर परत सुरुवातीला त्याची तिडं यायचं. असं इथे आल्यावर परत लेअरमध्ये जायचं. लेअरमध्ये आल्यावर अशी सर्व मित्र परिवार अशी नावाची PNG तुम्ही पाहू शकता. ती घेऊन टाकू आपण. ती घेऊन टाकायची. अशी घेऊन टाकायची. त्याच्यानंतर बरोबर एकदम बरोबर ती अशी इथं लावून घेऊ आपण. इथे लावल्यावर याला पण फॅड ॲनिमेशन देऊन टाकायचं. असं ते बरोबर नीट लागले का नाही थोडं पाहून घ्यायचं. असं मध्यभागी लावून आपण व्हिडिओ पाहून घ्यायचा एकदा. बरोबर लागले का. बरोबर लागलं याला आपण फुल साईज करून घ्यायची. त्यानंतर आपल्या नावाचा लोगो टाकून घेऊ. नाही पहिले तर आपण असं ओव्हरलीमध्ये जायचं. ओव्हरलीमध्ये स्पार्किंगमध्ये जायचं. स्पार्किंगमध्ये गेलं घेऊन टाकायचं. त्यानंतर घेतलं का असं खाली करून घ्यायचं आणि याची ऑपेसिटी कमी करून घ्यायची. एकदम कमी करून घेतली का असं फुल करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर हे बरोबर लागलं आहे पाहू शकतात आपण. त्यानंतर तुम्हाला मी अजून काही दिली आहे पाहू शकतात ती. तर तुम्हाला मी अशी दिली आहे ती अशी करून घ्यायची अशी. त्याच्यानंतर ही वाढून घ्यायची. परत त्याला बेंडिंगमध्ये जायचं. बेंडिंगमध्ये गेल्या वेळेला
बेंडिंगमध्ये जायचं. बेंडिंगमध्ये गेल्यावर स्क्रीन करून घ्यायचं आणि याची ऑपेसिटी एकदम कमी करून घेऊ आपण. ऑपेसिटी कमी करून घ्यायची अशी एकदम. त्यानंतर पाहून घ्यायचं आपलं बरोबर लागलं आहे का, एकदम भाग लावून गेलं आहे. तर याचे 3-4 भाग करून घ्यायचे आपण, ते छोटे थोडे वाढून त्याला. नंतर हे करून घेऊ नंतर हे इडं पुढं करून घेऊ आपण. त्याच्यानंतर परत याची आपण एक मारून घेऊ. त्याच्यानंतर हे असं करून पाहू शकता तुम्ही आपलं झालं आहे. नंतर परत लेअरमध्ये जायचं. लेअरमध्ये गेल्यावर तुम्हाला मी अजून काही पेन दिली पाहू शकता तुम्ही, ती घेऊन टाकू आपण. आता ती घेऊन टाकायची, अशी घेऊन टाकायची की ओके करून घ्यायचं. ओके करून घेतलं की वाढवून परत त्याला पेंडिंगमध्ये जायचं. पेंडिंगमध्ये गेल्यावर स्क्रीन करून घेऊ आणि याची क्वालिटी एकदम कमी करून घेऊ आपण. त्याच्यानंतर थोडी ते करून टाकतो. त्यानंतर व्हिडिओ पाहायचा कसा आहे. तर आपला व्हिडिओ एकदम भारी दिसतोय का पाहून घ्यायचं, सगळं लागलं आहे का. त्यानंतर सगळं पाहून घ्यायचं बरोबर लागलं आहे का. त्यानंतर परत आपण यायचं असं सुरुवातीला थोडं. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं. लेअरमध्ये गेल्यावर परत फोटोमध्ये जायचं. फोटोमध्ये गेल्यावर आपल्या नावाचं लोगो घेऊ आपण. तयार नसेल परत तयार करून घ्यायचं आणि इथं याला आपण ॲनिमेशन जाऊन याला देऊन टाकू आपण. फॅट देऊन टाकू. फॅट दिलं याची साईज आपण मोठी करून घेऊ असं. त्याच्यानंतर बरोबर चिकून करून तर आपला पहिला पार्ट झाला आहे. पाहू शकता तुम्ही एकदम भारी आपले सगळे नाव बिवं लागले. पार्ट झाला आहे आपला. तर पहिला पार्ट झाला आहे आपला. तर आपण पाहू शकता. त्याच्यानंतर हा सेव्ह करून घेऊ आपण. सेव्ह करून घ्यायचं. इकडे जाऊन एक साईज आपण हे करून एक्सपोर्ट करून घ्यायचा. एक्सपोर्ट झाल्यावर परत 16:9चा रेशो घ्यायचा. त्याच्यानंतर आपण तो एक्सपोर्ट केला आहे तो घेऊन टाकू. तो व्हिडिओ घेऊन टाकायचा असा. तो व्हिडिओ आहे तो घेऊन टाकायचा. त्याच्यानंतर इथे पुढे यायचं. थोडं पुढे यायचं. नाव ओपन झालं की इथं असं ती खाली आली थोडी. इथं जायचं. कैचीमध्ये जायचं. कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर परत प्लसचं बटन दाबून आपण रिप्लेशनमध्ये जायचं. रिप्लेशनमध्ये गेलं की 2 हे करून घेऊ आपण 2. त्याच्यानंतर व्हिडिओ पाहून घ्यायचा आपला बरोबर लागलं आहे सगळं. तर असं झाल्यावर परत पुढे थोडं पुढं आलं का व्हिडिओ इथे असं आपण परत कैचीमध्ये जायचं. कैचीमध्ये गेलं परत स्लिप देऊन परत त्याच्यानंतर आपण मोठो कट असं नावाची एक घेऊन टाकू. तर पाहून घ्यायचं हे एकदम बरोबर आहे. तर त्याच्यानंतर परत पुढे यायचं थोडं. इकडं आपण कैची तर करून घेऊ. त्याच्यानंतर परत तिथे येऊन आपण ॲक्टिलेशनमध्ये जाऊन ही थोडी एक वाशी करून घेऊ. इक्वल झाल्यावर आपण इथे म्युझिक ॲड करू. नंतर म्युझिक ॲड करून घेऊ. म्युझिक ॲड करून घ्यायचं. म्युझिक ॲड करून म्युझिक घेऊन टाकायचं सगळं. त्याच्यानंतर इथे कट मारून घेऊ आपण सगळं. म्युझिकला कट मारून घेऊ आपण. थोडं म्युझिकला कट मारून घेऊ. म्युझिकचं थोडी आपण म्युझिकचं आपण करून घेऊ असं. कट मारून घ्यायचा. कट मारून घेतल्यावर इथं जाऊन आपण व्हिडिओ सेव्ह करून घेऊ आपण. तर भावांना आपण व्हिडिओ सेव्ह करीत आहे. तर भावांना आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.